ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। चिंदर लब्धेवाडी भगवंतगड माळावर वाघाच्या मुक्त संचाराने ग्रामस्थ भयभीत झाले। ग्रामस्थांच्या पाळीव जनावरांवर हल्ले केल्यानंतर दिवसा सुद्धा वाघ दर्शन देत असल्याने वन विभागाने तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे। पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त कणकवली कार्यालयात आमदार नितेश राणे यांनी उपस्थित राहून पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केले। रत्नागिरी तालुक्यातील शीळ धरणातील जॅकवेल कोसळल्यानंतर रत्नागिरी शहरात पाणी संकट ओढवले। गेले 5 दिवस रत्नागिरीकर पाण्यापासून वंचित आहेत। त्यामुळे किल्ला परिसरातील अनेक नागरिक हंडा मोर्चा घेऊन पालिकेवर धडकलेत। महाराष्ट्रासह देशात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय। कोकण आणि गोव्यात 25 ते 28 सप्टेंबर दरम्यान वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे। विजांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय। टोलवरून मनसेनं पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतलाय। येत्या 1 ऑक्टोबर पासून आनंदनगर टोल नाक्यावर वाढीव दर लागू केले जाणार आहेत। याचाच विरोध म्हणून मनसेनं आक्रमक पवित्रा घेतलाय। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।